हॅलो स्टुडंट, ॲक्टिव्हिटी नंबर 3, फाइंड द राईट वर्ड्स, योग्य शब्द शोधा, कम्प्लीट अँड प्रॅक्टिस इच ऑफ द कॉन्व्हर्सेशन गिवन बिलो. आता खालील हे संवाद जे आहेत ते पूर्ण करा आणि त्याची प्रॅक्टिस, त्याचा सराव तुमच्या मित्रांसोबत करा. आता कोणते शब्द आहेत ह्या ज्या रिकाम्या जागांमध्ये आपल्याला भरायचे आहेत, तर बघा, प्लीज डोंट मेन्शन इट, प्लीज डोंट मेन्शन इट, आय एम सो सॉरी, एक्सक्यूज मी अँड माय प्लेजर. माय प्लेजर म्हणजे मला त्याच्यामध्ये आनंदच आहे. प्लीज डोंट मेन्शन इट, याचा अर्थ काय होतो, त्यात आभार कसले मानायचे. तर हे शब्द आपल्याला ह्या ठिकाणी फील करायचेत आणि नंतर हे जे संवाद आहेत, हे जे कॉन्व्हर्सेशन आहे, हे आपल्या मित्रांमध्ये त्याची भरपूर प्रॅक्टिस करायची. बघा, नंबर 1, थँक्यू फॉर द फ्लॉज. ही काय म्हणते, हिला थँक्यू फॉर द फ्लॉवर्स किंवा फ्लॉज, फुलांसाठी धन्यवाद. तर ही काय म्हणेल मग, माय प्लेजर, म्हणजे मला हे आनंददायकच आहे. आता इथे बघा, इथं सुरुवातीला ब्लँक आहे. आय स्पेल्ड वॉटर ऑन युअर शर्ट, म्हणजे माझ्याकडून तुझ्या शर्टवर पाणी सांडले. तर हा काय म्हणतो, नेव्हर माइंड, काय हरकत नाही, इट विल ड्राय अप, ते आता लवकरच कोरडे होईल. मग हा काय म्हटला असेल, पाणी सांडल्यानंतर काय म्हटला असेल, हा आय एम सो सॉरी. करेक्ट, काय म्हटलं असेल या ठिकाणी, तो आय एम सो सॉरी. म्हणजे ह्या काय लिहा इथं जागेमध्ये, रिकाम जागेमध्ये, आय एम सो सॉरी, आय स्पेल्ड वॉटर ऑन युअर शर्ट. हा ज्याचा काय संवाद असेल, नेव्हर माइंड, इट विल ड्राय अप. नंबर 3, थँक्यू सो मच फॉर कॅरिंग द बुक्स. हे टीचर म्हणते स्टुडंटला, थँक्यू सो मच फॉर कॅरिंग द बुक्स, तू पुस्तकं घेऊन आलीस त्याबद्दल तुझे आभार. तर मग ही स्टुडंट काय म्हणेल याच्यामध्ये, काय म्हणेल या ठिकाणी, प्लीज डोंट मेन्शन इट. काय म्हणेल, प्लीज डोंट मेन्शन इट टीचर, इट्स माय ड्युटी. हे याच्यात आभार कसले मानता टीचर, हे माझं कर्तव्यच आहे. आणि 3rd, इथं फिल इन द ब्लँक्स, रिकामी जागा आहे. कॅन यू टेल मी द वे टू द जिम, जिमसाठीचा रस्ता कुठे आहे तुम्ही मला सांगू शकाल काय. तर काय म्हटलं असेल हा, कशी रिक्वेस्ट केली असेल, एक्सक्यूज मी. काय म्हटलं असेल हा याला, एक्सक्यूज मी, कॅन यू टेल मी द वे टू जिम. तर त्याने काय सांगितलं, गो स्ट्रेट अँड देन टर्न लेफ्ट, सरळ जा आणि नंतर डावीकडे वळ. तर असे जे हे जे संवाद आहेत, हे तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये पुन्हा पुन्हा म्हणायचेत आणि तुम्हाला याच्यामध्ये आणखी नवीन शब्द, नवीन सेंटेन्सेस ॲड करता येत असतील तर ते सुद्धा ॲड करायचे आहेत.